सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कणकवली नगराध्यक्ष संदेश पारकर वैभववाडीतील नादवडेत विठ्ठल चरणी लीन झालेत। आज आषाढी एकादशीचा उत्सव सर्वत्र महाराष्ट्रात साजरा होतोय। पंढरपुरात ज्या पद्धतीने या उत्सवाची जी आपण पाहिलं तर जी वारकऱ्यांची गर्दी आहे त्याचप्रमाणे वैभववाडी तालुक्यातल्या नादवडे येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात सकाळपासूनच वारकऱ्यांनी मोठी गर्दी केलेली आहे आणि या विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेण्यासाठी कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संदेशभाई पारकर हे उपस्थित आहेत। त्यांनी दर्शन घेतलं आहे। भाई, नुकतंच आपण आता विठोबाचं दर्शन घेतलं आहे, काय विठोबाला साकडं घातलं आहे, काय सांगाल? खरं तर गेली अनेक वर्ष मी या नादवडेच्या आषाढी एकादशी उत्सव महोत्सवामध्ये येतो आणि खरं तर या ठिकाणी प्रति पंढरपूरचं दर्शन या निमित्तानं होतं की या तालुक्यातल्या या जिल्ह्यातल्या अनेक वारकरी असतील, दिंड्या असतील, पालख्या असतील, या आषाढी एकादशीच्या निमित्तानं या मंदिरामध्ये त्या ठिकाणी येतात आणि या मंदिराशी ही आपली जी सगळी काय भक्तिभावाची जी सेवा आहे ही समर्पित त्या निमित्तानं करतात आणि अतिशय एक आध्यात्मिक धार्मिक वातावरण, एक सांस्कृतिक वातावरण या निमित्तानं या नादवड्यामध्ये या उत्सवाच्या महोत्सवाच्या निमित्तानं निर्माण केलं जातं। आणि खरं तर मी विठुरायाकडे एवढंच या निमित्तानं मागणं केलेलं आहे की या संपूर्ण महाराष्ट्राची या ठिकाणी प्रगती कर, त्याचबरोबर माझ्या सिंधुदुर्गातली जिल्ह्याची सुद्धा प्रगती कर आणि नादवड्यातले जे ग्रामस्थ किंवा जे मंडळ गेले अनेक वर्ष हा उत्सव अतिशय भव्य दिव्य प्रमाणाने त्या ठिकाणी साजरा करतो, त्यांचंसुद्धा त्यांच्या ज्या काही सगळ्या मनोकामना आहेत त्या सगळ्या पूर्ण कर ही सुद्धा परमेश्वराच्या चरणी मी त्या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे। भाई, गेली 4 वर्ष आपण या उत्सवाच्या निमित्ताने नादवड्यात येत आहेत, कसा हा माहोल आहे एकंदरीत एकादशी उत्सवाचा? खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला ही संतांची भूमी आहे। अनेक प्राचीन मंदिरं या जिल्ह्यामध्ये आहेत आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ग्रामदैवत आहे, त्यामुळे एक धार्मिक आध्यात्मिक एक संस्कृती ह्या माझ्या जिल्ह्याची आहे आणि ती संस्कृती या निमित्तानं अशा उत्सवाच्या निमित्तानं पुन्हा त्या ठिकाणी मोठ्या ताकदीनं साजरी केली जाते आणि अनेक भाविक मग मुंबईमध्ये असतील, या जिल्ह्यातले असतील, या तालुक्यातले असतील, या निमित्तानं या आषाढी एकादशीच्या निमित्तानं या सगळ्या उत्सवामध्ये सहभागी बघितलं आपण जवळजवळ 2 ते 3 हजार लोक या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी आहेत आणि म्हणून दरवर्षी या उत्सवामध्ये त्या ठिकाणी वाढ होते, भक्ताची त्या ठिकाणी निमित्तानं वाढ होते आणि एक महत्त्वाचं मंदिर या जिल्ह्यातलं विठोबा रखुमाईचं या निमित्तानं नादवड्यातलं त्या निमित्तानं प्रसिद्ध होत आहे आणि म्हणून मी कार्यकर्त्यांचं कौतुक करतो। या मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत यांनी या उत्सवाला एक वेगळा साज त्या निमित्तानं दिलेला आहे आणि त्या निमित्तानं जिल्ह्याला एक प्रति पंढरपूर नादवड्याला त्या ठिकाणी म्हणून पाहिलं जातं। एवढा कार्यक्रम सुंदर असा त्या निमित्तानं केला जातो। गेल्या वर्षी देखील तुम्ही या उत्सवाला आला होता, गेल्या वर्षी विठ्ठलाच्या चरणी काय साकडं घातलं होतं आणि ते साकडं नगराध्यक्ष म्हणून तुम्ही निवडून आल्यावर पूर्ण झालं आहे का? खरं तर जनतेचा आशीर्वाद आणि परमेश्वराचा आशीर्वाद हा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागे कायमच राहिलेला आहे। ज्यावेळी मी परमेश्वराच्या चरणी नतमस्तक होतो त्यावेळी मी माझ्या जिल्ह्याची प्रगती त्या ठिकाणी मागतो आणि त्याचबरोबर मला सुद्धा काही अधिकार दे ज्याच्यातनं मी या जिल्ह्याची सेवा करू शकेल, जिल्ह्याचा विकास करू शकेल आणि सातत्यानं परमेश्वराचा आशीर्वाद आणि जनतेचा आशीर्वाद हा माझ्या मागे त्या ठिकाणी राहिला आणि त्याची प्रचिती वारंवार त्या ठिकाणी आलेली आहे। कालही मी कणकवलीच्या नगराध्यक्षपदी मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी विराजमान झालो। ही सुद्धा परमेश्वराचीच त्या ठिकाणी शक्ती आहे आणि त्याच्यामुळेच तिथे त्या ठिकाणी मला शक्य झालं। गेल्या वर्षी या विठ्ठलाच्या दर्शनाला आला होता, त्याला साकडं घातलं होतं का की पुढच्या नगराध्यक्ष पदासाठी मी उभा असेल किंवा मी निवडणुकीसाठी उभा असेल ते माझं साकडं पूर्ण होईल असे साकडं घातलं होतं? नक्कीच सगळ्या ज्या मनोकामना आहेत त्या परमेश्वरानं पूर्ण कराव्यात असं साकडं आम्ही सातत्यानं घातलेलं आहे आणि त्याची प्रचिती येताना दिसते आणि म्हणून मी जे श्रद्धाभावे जी देवाची सेवा करतायत त्यांची सुद्धा प्रगती त्या निमित्तानं होऊ दे असं मी त्या निमित्तानं सांगतोय। आणि आज आषाढी एकादशी आहे, पूर्ण पंढरपूरमध्ये जवळजवळ 15 ते 20 लाख भाविक गेले अनेक दिवस वारकरी म्हणून दिंड्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहेत आणि हा एक महाराष्ट्राचा एक आध्यात्मिक धार्मिक सांस्कृतिक वारसा या निमित्तानं दरवर्षी मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी पूर्ण केला जातो आणि म्हणून महाराष्ट्राला मी मगाशी म्हणालो की एक संस्कृती आहे आणि ती संस्कृती जपण्याचं काम या निमित्तानं अनेक भाविक या निमित्तानं करत आहेत। भाई नगराध्यक्ष झाले, भाईंचा आमदार होण्याचं
जे स्वप्न अपूर्ण राहिलंय ते या निमित्ताने पूर्ण होईल असं साकडं तुम्ही आज विठ्ठलाला घातलंय. नक्कीच ज्यावेळी मला संधी मिळेल त्यावेळी नक्की मी त्या ठिकाणी ती संधी मिळवण्याचा प्रयत्न करेन. मी मगाशीच म्हणालो, जे मला अधिकार मिळतील त्या अधिकारातनं सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास कसा होईल, माझ्या कार्यकर्त्यांचा मतदारांचा विकास कसा होईल, हा प्रयत्न माझा राहील. आणि त्याला कुठंतरी सत्ता लागते, अधिकार लागतात, त्याच्यातनं आपण काम करू शकतो. आज अधिकार मला मर्यादित आहेत कणकवलीच्या नगरपालिकेपर्यंत. कणकवलीचा विकास माझ्या हातातनं करण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. जर मला संधी मिळाली, म्हणजे कार्यकर्त्याच्या ज्या भावना आहेत, अपेक्षा आहेत की मी आमदार व्हावं, मी खासदार व्हावं किंवा अनेक पदं मला मिळावीत, तर ती जर त्या ठिकाणी पूर्ण झाली तर नक्कीच मी त्यांचं नेतृत्व करेन, जिल्ह्याचं नेतृत्व करेन आणि या जिल्ह्याला विकासाकडे नेण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद भाई. हे होते संदेश पारकर. गेली 4 वर्ष या उत्सवाच्या निमित्ताने विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतात. ते सांगतात की नेहमीच आपल्यावरती परमेश्वराची कृपा आहे आणि परमेश्वराच्या कृपेमुळे, आशीर्वादामुळे आपल्याला विविध पदे भेटली आहेत. कणकवली नगराध्यक्षपदाचंही देखील जी परमेश्वराच्या कृपेने सेवा करण्याची कणकवलीकरांची सेवा करण्याची संधी ही परमेश्वराच्या कृपेमुळेच मिळालेली आहेत. आणि जे आपलं स्वप्न आहे आमदार आणि खासदार बनण्याचं, ते देखील स्वप्न या परमेश्वराच्या आणि कार्यकर्त्यांच्या जोरावरती पूर्ण होईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह श्रीधर साळुंके, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी.